बोट दाखवू. लावलो. सर नमस्कार. नमस्कार. सर तुमचा अगोदर परिचय सांगा, नाव सांगा. जाधव भीमाशंकर आनंदराव माळेगाव. जाधव भीमाशंकर माळेगाव, हम्म. तालुका निलंगा, निलंगा, जिल्हा लातूर. लातूर. 20 डिसेंबर 2021 हम्म. आज. हम्म. आणि आज आपण इथे कांद्याच्या शेतामध्ये आलो. हा. होय, या कांद्यासाठी तुम्ही ग्रीन प्लॅन कंपनीचं वापरलो. हे भूमी पॉवर खत वापरला. हा. हा. असं करा. तर ही खत वापरला. हा. हा. स्वराज. तर ही खत वापरलं तुम्ही हा. आणि त्याच्यानंतर फवारणी ग्रोनेट्रीच केलं. हम्म. किती दिवसाचा कांदा आहे? आपला हे आता 2 महिने झालं. 2 महिन्याचा कांदा आहे. हं. आणि किती आहे रान, किती आहे? 1.25 एकर आहे. 6 एकर आहे. हम्म. कुठल्या व्हरायटी आहे? मराठी आपली डबल पत्ता आहे. हां हां हां. हम्म. म्हणजे घरीच तयार केला तुम्ही? घरी तयार केलं. तयार करून पेरणी केलेली आहे काही हा, पेरणी केलेलं आहे ट्रॅक्टरवरती? ट्रॅक्टरवरती. तुमचं हे किती वर्ष आता हे वापरायचं खत आपलं? आपलं हे खत वापरायचं दुसरा वर्ष आहे. दुसरं वर्ष आहे. हं. तुम्ही कोण्या कोण्या पिकाला वापरला? आपण सोयाबीनला वापरला. सोयाबीनचा उतार किती आला? आपला सोयाबीनचा 1.5 पिशवीला गेल साली 65 कट्टे निघालते. हां हां हां. हम्म. गेल्या वर्षी? हम्म. या वर्षी या वर्षी 25. 25. म्हणजे या वर्षी पाऊस जास्त झालाय, पाऊस चार झाला, मागून पेरणी केलेली. पेरणी उशिरा होती आपली. हम्म. चालतंय. तर कांद्याचं कसं वाटतं तुम्हाला? आता कांद्याचा रिझल्ट कसा वाटतंय? कांद्याचा रेट आपल्याला चांगला वाटतंय औषधावर. बॅग ठेवा. हम्म. कांदे दाखवा मला आता. ह्याची पात वगैरे कशी आहे? चला थोडं पाठीमागं बघूत आपण. तर एकदम हिरवागार कांदा आहे, कारण ह्या वर्षी पाऊस भरपूर झाला आहे. हम्म. बऱ्याच ठिकाणी कांद्याला कांद्याचे शेंडे करपणं, हम्म. पाती पिवळ्या पडणं हम्म. हा खूप प्रकार आहे सगळ्याच्या इथं. हम्म. आपल्या इथं कसं आहे? आपला हिरवा आहे. एकदम हिरवागार आहे. हं. पोत चांगली आहे. पोत चांगली आहे आपली. किती आहे म्हणलं? रान किती आहे? 1.25 एकर आहे. 6 एकर आहे. हम्म. आता उंची तुमच्या गुडघ्यापेक्षा पण चांगली वाढलेली आहे. उभारता गुडघ्याहून पण. जास्त आपल्या. बरं बरं बरं. हम्म. एकदम हिरवागार कांदा आहे सर आपला. हम्म. मग हे जैविक खतं तुम्हाला चांगले वाटतात का? जे खत आपल्याला चांगलेच वाटते. हा. हं. आता इतर कांद्यामध्ये शेजाराच्या हम्म. आपल्या कांद्यामध्ये काय फरक आहे? फरक आहे त्यांचा. म्हणजे कसं नेमकं काय फरक वाटतंय? त्यांचा बारीक बसला, आपला उंच आहे. त्यांचा लहान आहे, आपला उंच आहे. हम्म. कलरमध्ये कलर मध्ये आपला हिरवा आहे. हिरवागार आपला. हं. हं. चालतंय. याच्यावरती तुम्ही पूर्ण समाधानी आहेत? समाधानी आहो आम्ही. बाकीच्या शेतकऱ्याला काय सांगचाल कांद्याच्या? वापरावं त्यांनी पण? वापरा म्हणून सांगावं लागतं आपण बी. त्यांनी पण वापरावं. हा. ठीक आहे ठीक आहे. धन्यवाद सर.